फ्रेंड्स, इंग्लिश लँग्वेज आणि लिटरेचर लर्निंग म्हणजेच E3L अकॅडमीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपल्याला आठवत असेल, 12वीचा इंग्लिशचा सिलेबस आपण सुरू केला होता मागच्या लॉकडाऊनच्या काळात, आणि आता पुन्हा लॉकडाऊन लागण्याची वेळ आलेली आहे. ज्यावेळेस आपण हा शेवटचा लेसन आणि त्याचा दुसरा पार्ट बनवत आहोत, या लेसनचं नाव आहे 1.8 वॉइजिंग टुवर्ड्स एक्सलन्स पार्ट 2. हा योगायोग म्हणा, पहिल्यांदा लॉकडाऊन लागलं त्यावेळेस नवीन सिलेबस आला, सगळं काही अवघड जात होतं. थोडं सोपं व्हावं, मदत व्हावी यासाठी आपण हे चॅनल सुरू केलं. भरघोस प्रतिसाद मिळाला. ऑनलाईन क्लासेस पण आपण सुरू केले, 9वी 10वी 11वी 12वी स्पोकन इंग्लिश आणि स्पेशल ग्रामरचे. त्यालाही खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. असंच पुढेही प्रतिसाद देत राहा. आपल्या माहितीतील जे कोणी असतील त्या सर्वांना आपण आपल्या क्लासबद्दल माहिती द्या. या ठिकाणी मी माझा नंबर देत आहे, 9403454584. हा व्हॉट्सॲपचा नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअपवर मेसेज करून आपलं नाव पाठवायचं, गाव पाठवायचं, वर्ग पाठवायचा, आणि ज्या क्लाससाठी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या क्लासचं नाव लिहायचं. उदाहरणार्थ 9th स्टँडर्ड 10th स्टँडर्ड इंग्लिश फक्त, हां, त्यानंतर 11th स्टँडर्ड 12th स्टँडर्ड किंवा मग इंग्लिश ग्रामर किंवा इंग्लिश स्पीकिंग. तर हा 1.8 लास्ट लेसन वॉइजिंग टुवर्ड्स एक्सलन्स पार्ट 2. पहिल्या पार्टचा जो शेवटची स्लाईड होती त्यात आपण काय बघितलं की इट टूक अबाउट 9-10 मंथ्स बाय विच टाईम आय स्टार्टेड फिलिंग क्वाईट कॉन्फिडंट अबाउट स्पीकिंग इन इंग्लिश ॲट लेंथ विथ एनीबडी. त्यांनी इंग्लिश शिकायला सुरुवात केली, 9-10 महिन्यात खूप सुंदर असा कॉन्फिडन्स आला. प्रत्येकासोबत तो कुणासोबतही अत्यंत छानपणे पाहिजे तेवढा वेळ इंग्लिश बोलू शकले. माय फिअर हॅड वॅनिश्ड, त्यांची भीती पूर्णतः निघून गेली. अँड आय स्टार्टेड फिलिंग ॲट होम. फिलिंग ॲट होम म्हणजे इझी फील करणं, इझी फील करायला सुरुवात केली. हॉस्टेलमध्ये आपल्याला माहितीच आहे त्यांना किती त्रास झाला. इन माय फ्युचर करिअर आउट ऑफ 32 इयर्स इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फील्ड आय वॉज द चीफ एक्झिक्युटिव्ह अँड मॅनेजिंग डायरेक्टर ऑर हेड ऑफ सॉफ्टवेअर कंपनी विथ थाउजंड्स ऑफ सॉफ्टवेअर इंजिनियर्स वर्ल्ड वाईड. ते म्हणतात की 32 वर्षाचं करिअर त्यांनी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये घालवलं त्यानंतर, आणि त्यातही ते एक्झिक्युटिव्ह म्हणून होते, चीफ एक्झिक्युटिव्ह म्हणून होते, मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून होते, हेड होते सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये. हजारो सॉफ्टवेअर त्यांच्या सॉफ्टवेअर इंजिनियर्स त्यांच्यासोबत काम करत होते. ड्युरिंग दॅट पिरियड आय हॅड टू गिव्ह सेव्हरल प्रेझेंटेशन्स ऑर निगोशिएट माय कॉन्ट्रॅक्ट्स विथ द CEOs, डायरेक्टर्स ऑर VPs इन द US, UK ऑर ऑस्ट्रेलिया. आता या काळामध्ये काय झालं की त्यांना अनेक प्रेझेंटेशन द्यावे लागले. भविष्यात तुम्ही जेव्हा मल्टीनॅशनल कंपनीत नोकरीला लागाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की प्रेझेंटेशन काय असतं. जेव्हा आपला एक प्रोजेक्ट असतो, आपल्याला सेल करायचा असतो मार्केटमध्ये, तर मोठमोठाली डेलिगेशन्स आलेली असतात, कमिटीज आलेली असतात, त्यांच्यासमोर तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं असतं की तुमचं प्रोडक्ट किती छान आहे. तर अशा प्रकारे त्यांनी प्रेझेंटेशन दिलं, निगोशिएशन केलं म्हणजे व्यवहार केला कोणासोबत, ते CEOसोबत, डायरेक्टर्स किंवा VPs म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट, आणि CEOs म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स. आता कोणकोणत्या ठिकाणच्या लोकांसोबत हे CEOs, डायरेक्टर्स किंवा VPs कुठले होते, US मधले होते, UK मधले होते, ऑस्ट्रेलियामधले होते, हे सगळं इंग्लिशमधून आहे म्हणून त्यांनी हा उल्लेख केला. आय वॉज ॲब्सोल्युटली ॲट ईज ॲट दॅट टाईम, आणि सर्व करत असताना ते फार कम्फर्टेबल होते. इट इज ओनली ड्यू टू द एफर्ट्स ॲट IIT दॅट आय कुड साईन कॉन्ट्रॅक्ट्स वर्थ मिलियन्स ऑफ डॉलर्स वर्ल्ड वाईड. आणि IIT मध्ये जो त्यांना अनुभव आला, जे काही ते शिकले, त्या कारणामुळेच ते संपूर्ण जगात फिरले आणि लाखो डॉलर्सच्या कॉन्ट्रॅक्ट्स त्यांनी साईन केले. अँड ऑल्सो रन लार्ज ग्लोबल सॉफ्टवेअर कंपनीज, आणि त्यासोबत खूप मोठमोठाल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या सॉफ्टवेअर कंपनीज त्यांनी चालवल्या. ॲट IIT आय गॉट फेअरली गुड मार्क्स इन माय फर्स्ट 2 इयर्स. आता पुन्हा IIT वर घेऊया. पहिले 2 वर्ष खूप छान मार्क्स मिळाले. हाउएव्हर अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग हॅपन्ड व्हाईल आय वॉज इन माय 3rd इयर. तिसरं वर्ष जास्त महत्त्वाचं होतं. आय केम इन कॉन्टॅक्ट विथ अबाउट 50-20 एक्स्ट्रीमली ब्रिलियंट स्टुडंट्स, रिसर्चर्स, प्रोफेसर्स फ्रॉम IIT, TIFR अँड BARC. ते म्हणत आहेत की 3rd इयर सगळ्यात महत्त्वाचं होतं, कारण या काळात 15-20 अशा प्रचंड
हुशार विद्यार्थ्यांसोबत संपर्क आला. रिसर्चर्स म्हणजे संशोधक, प्रोफेसर्स म्हणजे जे प्राध्यापकांचे वरची पोस्ट असते. आता शाळा कॉलेजेसमध्ये, 11वी 12वीला जे प्रोफेसर असतात, ॲक्च्युली ते फक्त लेक्चरर्स असतात. ही प्रोफेसर म्हणजे फार वरची पोस्ट असते प्राध्यापकांपेक्षा, प्रोफेसरांपेक्षा. हे फक्त व्याख्याते असतात 11वी 12वीवाले, ते प्रोफेसर्स नसतात. प्रोफेसर फार मोठी पोस्ट आहे. यांच्यासोबत संपर्क आला. IIT मधले झाले, TIFR मधले झाले, BARC मधले झाले. दे इन्क्लुडेड टॉप रँकिंग स्टुडंट्स फ्रॉम IIT. आता हे सगळे कोण होते? IIT मधले टॉप रँकिंग स्टुडंट्स होते, ऑर्डिनरी स्टुडंट नव्हते. विजिटिंग प्रोफेसर्स इन अमेरिकन युनिव्हर्सिटीज अँड व्हेरी रिनोन मॅथमॅटिशियन्स इन द वर्ल्ड अँड सो ऑन. त्यासोबतच अमेरिकन विद्यापीठातील विजिटिंग प्रोफेसर्स म्हणजे त्यांना भेट देणं, त्या प्राध्यापकांना. अँड व्हेरी रिनोन मॅथमॅटिशियन्स, अत्यंत लोकप्रिय म्हणता येणार किंवा प्रसिद्ध असे गणितज्ञ, त्यांची भेट झाली. आय वॉज इन्स्टंटेनियसली अट्रॅक्टेड टू दिस ग्रुप. खूप लवकर, चटकन या ग्रुपकडे ते अट्रॅक्ट झाले. दिस फ्रेंडशिप हॅड लास्टिंग इम्पॅक्ट ऑन माय लाईफ. आणि ह्या मैत्रीचा त्यांच्या आयुष्यावरचा परिणाम हा लास्टिंग, लॉंग लास्टिंग म्हणजे कधीही न संपणार आहे. अंटिल दॅट टाईम आय यूज टू कन्सिडर माय सेल्फ समोर इंटेलिजंट. तोपर्यंत मी स्वतःला फार हुशार समजायचो, अच्युत गोडवले म्हणतात. हाऊ एव्हर, आफ्टर आय मेट माय फ्रेंड्स इन अवर ग्रुप, आय केम टू नो व्हॉट रिअल ब्रिलियन्स मीन्ट अँड आय रिअलाइज वेअर आय स्टूड. आत्तापर्यंत स्वतःला हुशार समजत होतो, पण जेव्हा माझ्या ग्रुप्समधल्या मित्रांना मी भेटलो, तेव्हा मला कळलं की खऱ्या अर्थाने बुद्धिमत्ता काय असते आणि मी स्वतः कुठे उभा आहे ते मला लक्षात आलं. खूप मागे आहे हे त्यांच्या लक्षात आलं थोडक्यात. खूप हुशार हुशार मंडळी यांचा संपर्क ते आला. खरंच आपल्याला ही कंपनी फार महत्त्वाची असते. ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांच्यासोबत आपण ग्रो होत असतो. आय वॉज ॲक्च्युली ऑल्सो व्हेरी लकी दॅट आय केम इन कॉन्टॅक्ट विथ ग्रेट पीपल ऑन द ग्लोबल स्केल अर्ली इन माय लाईफ. आणि मी फार नशिबान होतो की लवकरच एवढ्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध लोकांसोबत, महान लोकांसोबत माझी भेट झाली. लॅटर इन माय लाईफ वेन मिस्टर नारायण मूर्ती लेफ्ट पटनी टू स्टार्ट इन्फोसिस, आय स्टार्टेड हेडिंग पटनी सॉफ्टवेअर डिव्हिजन ऑक्युपाईंग द सेम चेअर. आता मिस्टर नारायण मूर्ती आपल्याला माहिती आहे इन्फोसिसचे प्रमुख, ते पटनी इन्स्टिट्यूटमध्ये हेड म्हणून काम करत होते. जेव्हा मिस्टर नारायण मूर्ती यांनी पटनी ही जी सॉफ्टवेअर कंपनी ज्याची नोकरी करत होती ती सोडली, त्या ठिकाणी त्यांच्या जागेवर हेड म्हणून स्वतः अच्युत गोडबोले आले, म्हणजे मोठी पोस्ट मिळाली. माय हेड ऑफिस वॉज इन केम्ब्रिज मॅसॅच्युसेट्स USA, व्हेरी नियर बॉस्टन. ते म्हणत आहेत की हे जे पटनी इन्स्टिट्यूशन आहे त्याचं जे हेड ऑफिस आहे ते केम्ब्रिजला होतं, मॅसॅच्युसेट्सला होतं, त्याचबरोबर USA, कुठे आहे ते अमेरिका, नियर बॉस्टन जवळ. इट वॉज इन फॅक्ट द ॲडजेसंट बिल्डिंग टू MIT इन अमेरिका. अमेरिकेतील जी MIT ची बिल्डिंग आहे त्याच्या अगदी शेजारी. आय हॅड टू विजिट द US एव्हरी फ्यू मंथ्स इन दोज डेज. त्या काळात दर काही महिन्यांनी अमेरिकेला भेट द्यावी लागायची. मग आय यूज टू विजिट MIT ड्युरिंग लंच टाईम टू मीट माय फ्रेंड्स. मग जेव्हा लंच टाईम असायचा तेव्हा MIT च्या बिल्डिंगमध्ये जायचे ते त्यांच्या मित्रांना भेटायला. देर वन कुड सी अ कपल ऑफ नोबल लॉरेट्स ॲट द डायनिंग टेबल. आणि तिथे गेल्यावर इकडे तिकडे असे डायनिंग टेबलवर सहज नोबेल प्राईज विजेते लोक बसलेली असायची. इफ यू वॉक फॉर अन आवर फ्रॉम दॅर यू कुड रीच ऑरवर्ड स्क्वेअर नियर हॉरवर्ड युनिव्हर्सिटी. एका तासाच्या अंतरावर तिथून हॉरवर्ड स्क्वेअर आहे हॉरवर्ड विद्यापीठाचं. आय यूज टू विजिट बोथ ऑफ दीज युनिव्हर्सिटीज अँड कुड टॉक टू नंबर ऑफ नोबेल लॉरेट्स. आणि या दोघं विद्यापीठांमध्ये लेखक म्हणत आहेत की मी भेटायला जायचो आणि तिथे अनेक मग नोबेल प्राईज विनर लोक असायचे, त्यांना मी भेटायचो, त्यांच्याशी चर्चा करायचो. ड्युरिंग दीज इयर्स आय ट्रॅव्हल्ड अ लॉट टू US, युरोप, जपान, ऑस्ट्रेलिया अँड कुड मीट अ नंबर ऑफ ग्रेट थिंकर्स अँड मॅनेजमेंट गुरु सच ॲज ऑल्विन टॉफलर, पीटर ड्रकर, CK प्रल्हाद, टॉम पीटर्स और ग्रेट टेक्नॉलॉजिस्ट सच ॲज विन्सेंट सर्फ हु डिझाईन TCP/IP विच इज द बेसिक प्रोटोकॉल ऑफ इंटरनेट. लेखक सांगतात ते या कालावधीमध्ये मी खूप प्रवास केला. अमेरिकेत गेलो, युरोपमध्ये गेलो, जपानमध्ये गेलो, ऑस्ट्रेलियात गेलो आणि खूप मोठमोठ्या विचारवंतांना भेटलो, मॅनेजमेंट गुरुजला भेटलो. हे मॅनेजमेंट गुरुज आणि विचारवंत म्हणजे कोण कोण? त्यात होते ॲल्विन टॉफलर, पीटर ड्रकर, CK प्रल्हाद, टॉम पीटर्स और ग्रेट टेक्नॉलॉजिस्ट सच ॲज विन्सेंट सर्फ. आता विन्सेंट सर्फ हे टेक्नॉलॉजिस्ट आहे.
आता तुम्हाला थोडंफार जर कम्प्युटरमधलं माहिती असेल तर TCP आणि IP ही किती महत्त्वाची गोष्ट आहे इंटरनेटसाठी हे सर्वांना माहिती असेल. जर तुम्हाला यातली माहिती असेल तर नसेल तर ती माहिती घ्या. याचा जो डिझायनर आहे तो विन्सेंट सर्फ आहे. त्यांचीसुद्धा भेट झाली अच्युत गोडबोले यांची. ऑल दीज डिस्कशन्स विथ दिस ग्रेट ब्रॉडन माय होरायझन. आता या महान लोकांबद्दल सोबत डिस्कशन केल्यामुळे माझं क्षितिजसुद्धा रुंदावलं. अँड माय एम्स अँड वर्ल्ड व्ह्यू बिकेम ग्लोबल. आणि माझे जे उद्दिष्ट होते आयुष्याचे ते सुद्धा काय झाले, किंवा जगाकडे बघण्याचा जो व्ह्यू होता तो सुद्धा काय झाला, आंतरराष्ट्रीय झाला, जागतिक झाला. इट टॉट मी ह्युमिलिटी अँड मेड मी रिअलिस्टिक दॅट आय हॅड टू अचीव अ लॉट इन लाईफ. आता या सगळ्या डिस्कशनमधून, या सगळ्या अनुभवातून मला खूप काही शिकायला मिळालं. महत्त्वाचं म्हणजे नम्रता शिकायला मिळाली आणि मी रिअलिस्टिक व्यक्ती बनत गेलो. आणि माझ्या लक्षात आलं की मला खूप काही अजून अचीव करायचं आहे जीवनात. द लेसन इन ह्युमिलिटी अँड हार्ड वर्क ॲज वेल ॲज पॅशन फॉर एक्सलन्स वॉज गोईंग टू प्ले अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड व्हायटल रोल इन माय लाईफ. ते म्हणत आहेत की भविष्यात हा जो नम्रपणा आहे, त्यानंतर ही जी मेहनत आहे आणि जी पॅशन आहे एक्सलन्ससाठी, म्हणजे परफेक्शन लेवल मिळवण्यासाठीची जी पॅशन आहे, हे तिघं, या तिघं क्वालिटीज म्हणजे ह्युमिलिटी, हार्डवर्क आणि पॅशन फॉर एक्सलन्स फार महत्त्वाचा रोल प्ले करणार होती भविष्यात माझ्या आयुष्यात, हे माझ्या लक्षात आलेलं होतं. कमिंग बॅक टू माय ग्रुप्स इन IIT, माय फ्रेंड्स वेअर नॉट ओनली मोर इंटेलिजंट दॅन मी बट दे वेअर व्हेरी वेल रेड. आता पुन्हा IIT ग्रुपकडे येतो. हे जे मित्र होते ज्यांच्याबद्दल मी बोललो, ते फार हुशार तर होतेच, त्यासोबत प्रचंड मोठे वाचक होते. ते खूप वाचन करायचे. दे हॅड इंटरेस्ट इन ऑल द सब्जेक्ट्स लाईक सायन्स, टेक्नॉलॉजी, सोशोलॉजी, सायकोलॉजी, इकॉनॉमिक्स, फिलॉसॉफी, अँथ्रोपॉलॉजी, आर्किओलॉजी, पॉलिटिकल सायन्स एटसेट्रा. त्यांना सगळ्या प्रकारचे विषयांमध्ये वाचायचे. असं नाही की हाच विषय वाचा, ते तोच विषय वाचा. ते सायन्स वाचायचे, टेक्नॉलॉजी वाचायचे, समाजशास्त्र वाचायचे, सायकोलॉजी वाचायचे, इकॉनॉमिक्स, फिलॉसॉफी, अँथ्रोपॉलॉजी, आर्किओलॉजी, पॉलिटिकल सायन्स. अवर ग्रुप वॉज इंटरेस्टेड इन ऑल ऑफ दीज ब्रँचेस अपार्ट फ्रॉम ऑल द फाईन आर्ट्स. आता हे झाले ज्ञान शाखा, पण या व्यतिरिक्त कलेच्या क्षेत्रातील शाखासुद्धा त्यांना प्रचंड प्रिय होत्या. म्हणजे म्युझिक त्यांना आवडायचं, लिटरेचर त्यांना आवडायचं, पेंटिंग त्यांना आवडायचं, प्रत्येक ठिकाणी त्यांचा ठसा असायचाच. इन शॉर्ट, अवर ग्रुप वॉज इंटरेस्टेड इन ऑलमोस्ट एनीथिंग अंडर द सन अँड विच कन्सर्न ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स. थोडक्यात सांगायचं तर माझा जो ग्रुप होता, या पृथ्वीवर जिथे जिथे सूर्यप्रकाश पोहोचतो त्या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट होता. आय वॉज इमिजिएटली अट्रॅक्टेड टू द ग्रुप अँड डेव्हलप्ड इमेन्स अँड डीप इंटरेस्ट इन ऑल दीज ब्रँचेस ऑफ नॉलेज. पटकन मी यांच्याकडे अट्रॅक्ट झालो आणि त्यानंतर प्रचंड असा इंटरेस्ट निर्माण झाला आहे सगळ्या ब्रँचेसमध्ये, ज्ञानशाखांमध्ये. नन ऑफ दी सब्जेक्ट्स वेअर पार्ट ऑफ अवर करिक्युलम ॲट IIT, बट अगेन आय नेवर स्टडीड फॉर स्कोरिंग मार्क्स इन माय एनी एक्झॅमिनेशन. आता या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे जे विषय होते या विषयांचा आणि IIT अभ्यासक्रमाचा काही संबंध नव्हता. परंतु पुन्हा एकदा सांगतो की मी मार्क्स मिळवण्यासाठी कधीच अभ्यास केला नाही. त्यांनी यापूर्वी पण आपल्याला सांगितले, खरोखर जर ज्ञान मिळवायचं असेल तर ज्ञान मिळविण्यासाठी अभ्यास करायचा, मार्क्स मिळवण्यासाठी नाही. जर आपण मार्क्स मिळवण्यासाठी अभ्यास करत असू तर परीक्षेला जातो, सर्व पेपरमध्ये ओतून येतो, घरी येतो रिकामे होऊन येतो, आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञानासाठी ज्ञान प्राप्त करायचं आहे, मार्कांसाठी नाही. हेअर वॉज अ सी ऑफ नॉलेज इन फ्रंट ऑफ मी विच आय थॉट वॉज नेसेसरी टू पास द एक्झामिनेशन ऑफ लाईफ विच वॉज फार मोर इम्पॉर्टंट दॅन जस्ट पासिंग IIT एक्झामिनेशन. आता जेव्हा या सगळ्या विषयांकडे वळलो तेव्हा मला कळलं की माझ्यासमोर काय आहे, सी ऑफ नॉलेज, ज्ञानाचा सागर. आणि माझ्या मला वाटलं की आयुष्याच्या लढाईसाठी फार महत्त्वाचं आहे, कारण फक्त IIT एक्झामिनेशन पास करणं महत्त्वाचं नाही तर आयुष्याची लढाई जिंकणं महत्त्वाचं आहे. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बिकम अ मास्टर ऑर अन एक्सपर्ट इन ऑल दीज सब्जेक्ट्स. आता एवढे सगळे विषय सगळ्यांमध्ये काही सगळेजण मास्टर होऊ शकत नाही. मग काय महत्त्वाचं आहे सगळ्यांचा अभ्यास करताना? इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर मी टू अंडरस्टँड ॲटलीस्ट द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ मोस्ट ऑफ दीज सब्जेक्ट्स. तर या सगळ्या विषयांचे जे बेसिक प्रिन्सिपल्स आहेत, जे महत्त्वाचे तत्व आहेत, ते समजले पाहिजे. एनी ऑफ अस कुड इझिली टॉप द GRE एक्झामिनेशन अँड मायग्रेट टू द US. आता आमचा जो ग्रुप होता त्यातला कोणता प्रत्येक मुलगा, प्रत्येक विद्यार्थी सहज GRE एक्झामिनेशन पास करून तो सहज US जाऊ शकत होता. हावेवर दॅट थॉट नेवर इवन टच अवर माइंड. परंतु तो विचार आमच्या मनात पण नाही आला.
टू अंडरस्टँड द वर्ल्ड अँड हाऊ इट वर्क्स अँड सर्विंग इंडिया अँड हर पीपल वॉज फार मोर इम्पॉर्टंट टू अस. तर ती जी आर ई एक्झाम पास करून अमेरिकेत जाण्यापेक्षा आमच्यासाठी महत्त्वाचं काय होतं की हाऊ दिस वर्ल्ड वर्क्स, हे जग समजून घ्यायचं, ते कसं चालतं ते बघायचं, आणि सर्विंग इंडिया अँड हर पीपल, आणि भारतासाठी सर्व्हिस करायची, भारताच्या जनतेसाठी, हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. देअरफोर आय प्लंज्ड इन टू ऑल दीज ब्रँचेस ऑफ नॉलेज, म्हणून या सर्व ज्ञानशाखांमध्ये मी उडी घेतली. इट वॉज अ पिरियड ऑफ रेनेसान्स फॉर माय लाईफ, हे एक प्रकारचं पुनरुज्जीवन होतं माझ्या आयुष्याचं, नवीन जन्म होता, नवीन माहिती मिळत होती, आणि फार भयानक असा जगात मी प्रवेश करत होतो. वी यूज टू डिस्कस अबाउट रिलेटिव्हिटी, बिग बँग, एस्थेटिक लिटरेचर, फिलॉसॉफी, इकॉनॉमिक्स अँड मेनी अदर सब्जेक्ट्स एव्हरी डे अंटील लेट इन टू द नाईट्स. आता भरपूर वाचन झालेलं असल्यामुळे बिग बँग थेरी तुम्ही ऐकून आहात, एस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र, लिटरेचर म्हणजे साहित्य, फिलॉसॉफी म्हणजे तत्वज्ञान, इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, या विषयांवर आम्ही रात्ररात्र डिस्कशन करत बसायचो. माय कपबोर्ड वॉज फुल ऑफ बुक्स ऑन अ व्हरायटी ऑफ टॉपिक्स. आता माझं जे कपाट होतं पुस्तकांनी भरून गेलं होतं वेगवेगळ्या टॉपिक्सवर. इट इज ओनली बिकॉज ऑफ द ह्युमन क्युरियोसिटी दॅट वी हॅव बीन एबल टू मेक सच अ ग्रेट प्रोग्रेस इन सायन्स अँड टेक्नॉलॉजी अँड सोशल सायन्स. फक्त मानवाची जी बुद्धी आहे प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची, त्याच्यामुळे आपण एवढा मोठा प्रोग्रेस केलेला आहे सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानात. त्याचबरोबर आपण सामाजिक शास्त्रातसुद्धा प्रचंड प्रगती केलेली आहे. आता आय हॅव अ नंबर ऑफ लिमिटेशन्स, बट वन थिंग आय एम प्राऊड ऑफ इज द क्युरिओसिटी, ह्युमिलिटी अँड ह्युमॅनिटी. माझ्यामध्ये अनेक कमतरता आहेत, परंतु मला अभिमान वाटाव्या असे काही गुण माझ्यात होते, ते म्हणजे क्युरिओसिटी होती, प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची इच्छाशक्ती, ह्युमिलिटी म्हणजे खूप नम्रपणा होता, ह्युमॅनिटी म्हणजे माझ्यात मानवता होती, म्हणजे काय कन्सर्न फॉर अवर फेलो ह्युमन बीइंग्स. आपले जे सहकारी असतात, आपल्या आजूबाजूला फिरणारे मनुष्य असतात, माणसं असतात, त्यांच्याबद्दल काळजी वाटणं, त्याला आपण ह्युमॅनिटी म्हणतो. आय लर्न दीज व्हॅल्यूज ड्युरिंग माय आय आय टी डेज. तो आय आय टीच्या काळातच या सगळ्या व्हॅल्यूज मी शिकलो. आय ऑल्सो बिकेम अ फर्म बिलिव्हर इन रॅशनॅलिझम अँड इक्वॅलिटी फॉर ऑल द कास्ट, क्रेड्स, रेसेस, जेंडर्स अँड रिलिजन. हा मुद्दा फार महत्त्वाचा मांडला आहे त्यांनी, की ते अत्यंत म्हणजे कट्टर बुद्धिप्रामाण्यवादी बनले. बुद्धिप्रामाण्यवादी म्हणजे काय, बुद्धीचाच वाच ऐकायचं, बुद्धी जे मानेल तेच समजून घ्यायचं. थोडक्यात देवाधर्मावरचा त्यांचा विश्वास उडाला, अंधश्रद्धेवरचा त्यांचा विश्वास उडाला, ते रॅशनॅलिस्ट झाले. म्हणजे लॉजिकली जे करेक्ट आहे त्याच्यावरच विश्वास ठेवायचा. त्यासोबतच इक्वॅलिटी फॉर ऑल द कास्ट, क्रेड्स, रेसेस, जेंडर्स अँड रिलिजन्स. त्याचबरोबर त्यांना आता जाती, धर्म, पंथ याच्यामध्ये किंवा लिंग याच्यामध्ये कुठलाही भेद जाणवला नाही, ते प्रत्येकाला आता समान मानू लागले. आय स्टार्टेड ट्रेटिंग नेचर ॲज गॉड अँड ह्युमॅनिटी ॲज रिलिजन. त्यांच्यासाठी देव काय झाला, निसर्ग, आणि त्यांचा धर्म काय झाला, मानवता. म्हणजे मानवतेला ते त्यांचा धर्म मानू लागले, निसर्गाला ते त्यांचा देव मानू लागले, आणि जे आपण सर्वसामान्य लोक ज्याला देव वगैरे मानतो, एक एवढा बुद्धिवंत व्यक्ती एवढा अभ्यास केल्यानंतर, एवढा अनुभव आल्यानंतर देवाला नाकारतो आहे, मंदिरांना नाकारतोय, मूर्त्यांना नाकारतोय, ते आता नेचरला आपला परमेश्वर मानतायत आणि मानवतेला धर्म मानतायत, ते धर्मसुद्धा नाकारतायत, तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आय पास फ्रॉम आय आय टी, आय आय टी पास झालो, जॉईन नॉन व्हायलंट सोशल मुवमेंट फॉर ट्रायबल्स विथ सर्वोदय, पार्टिसिपेटेड इन अ पीसफुल सत्याग्रह, वेन टू जेल फॉर 10 डेज, केम बॅक टू मुंबई, वॉज जॉबलेस फॉर अ व्हाईल, वर्क फॉर ₹125 मंथ टू सुपरवाइज वर्कर्स ॲट द नाईट शिफ्ट इन अ मेकॅनिकल वर्कशॉप, चेंज 13 हाऊसेस इन मुंबई अँड फायनली सेटल ऑन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एज माय करिअर. आता बघा, त्यांनी थोडक्यात त्यांच्या लाईफबद्दल सांगितलं. आय आय टी पास झाल्यानंतर ते एका सामाजिक कार्यात सहभागी झाले, अहिंसावादी होतं ते, सर्वोदय संस्थेसोबत त्यांनी ते काम केलं, पीसफुल सत्याग्रह केला त्यांनी, तरी त्यांना जेलमध्ये जावं लागलं 10 दिवसासाठी. मुंबईला परत आले, आता त्यांना नोकरी नव्हती, त्यांना आता एक नोकरी मिळाली 125 रुपये महिन्याची सुपरवायझरची. वर्कर्सवर ते सुपरवाईज करत होते रात्रीच्या शिफ्टमध्ये एका मेकॅनिकल वर्कशॉपमध्ये. त्यांनी जवळजवळ 13 घरं बदलली मुंबईमध्ये आणि फायनली ते सेटल झाले इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये. त्यांनी आपलं करिअर सुरू केलं. आय स्पेंड 32 इयर्स इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी
आउट ऑफ विच आई वॉज चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर और MD और द सॉफ्टवेयर हेड फॉर 23 ईयर्स फॉर लार्ज ग्लोबल मल्टीनेशनल सॉफ्टवेयर कंपनीज विथ थाउजेंड ऑफ सॉफ्टवेयर पर प्रोफेशनल्स वर्ल्ड वाइड एंड 6 ऑफिसेस इन द US, 3 इन युरोप, 1 इन जपान एंड 1 इन ऑस्ट्रेलिया। ते म्हणत आहेत की 32 वर्षाच्या IT करिअर क्षेत्रामध्ये त्यांनी 23 वर्ष हेड म्हणून काम केलं। मोठी गोष्ट आहे। चीफ एक्झिक्युटिव्ह किंवा MD म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर, म्हणजे थोडक्यात हेड म्हणून काम केलं त्यांनी 23 वर्ष 32 पैकी। मोठमोठ्या ग्लोबल मल्टीनॅशनल सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये त्यांनी ते काम केलं। हजारो सॉफ्टवेअर प्रोफेशनल त्यांच्यासोबत होते। जवळजवळ अमेरिकेत 6 ऑफिसेसमध्ये काम केलं, युरोपमधल्या 3 ऑफिसेसमध्ये काम केलं, जपानमधल्या 1 ऑफिसमध्ये काम केलं, ऑस्ट्रेलियामधल्या 1 ऑफिसमध्ये काम केलं। आय हॅड टू ट्रॅव्हल ऑल ओव्हर द ग्लोब अराउंड 150 टाइम्स फॉर बिझनेस। जवळजवळ 150 वेळा त्यांनी विदेशात भ्रमण केलेलं आहे। ड्युरिंग दिस पिरियड आय हॅड ऑल्सो रिटर्न 4 बुक्स विथ 500 to 700 pages ईच ऑन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पब्लिश्ड बाय टाटा मॅग्रॉ हिल अँड देन ट्रान्सलेटेड इन टू चायनीज फॉर ग्लोबल डिस्ट्रीब्युशन। या काळात त्यांनी 4 पुस्तकं पण लिहिली 500 ते 700 पेजेसची। या पुस्तकांचा विषय अर्थातच IT होता, म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी। ते पुस्तक टाटा मॅग्रॉ हिलने पब्लिश केलं, नंतर त्याचं ट्रान्सलेशन झालं चायनीजमध्ये आणि जागतिक स्तरावर ते पुस्तक पब्लिक झालेलं आहे। आय लर्न्ड अ लॉट ऑफ थिंग्स वेन आय वॉज रनिंग दीज लार्ज कंपनीज। या मोठमोठ्या कंपन्या चालवताना खूप शिकायला मिळालं। द फर्स्ट वन वॉज द इम्पॉर्टन्स ऑफ द टीमवर्क। पहिली गोष्ट म्हणजे टीमवर्कचं महत्त्व समजलं। इन टुडेज वर्ल्ड नथिंग इज पॉसिबल विदाउट टीमवर्क। आजच्या जगात टीमवर्क शिवाय काहीही शक्य नाही। यू कॅनॉट बी सक्सेसफुल इफ यू आर लोनर अँड अन इगोइस्टिक पर्सन। तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही जर तुम्ही एकटे असतात किंवा तुम्ही इगोइस्टिक असतात, म्हणजे गर्विष्ठ असतात। सेकंडली, यू नीड टू लीड फ्रॉम द फ्रंट बाय सेटिंग अ गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ युअर स्टाफ। तुम्हाला पुढे राहून काम करायचं असतं तुमच्या टीमच्या, आणि तुमच्या टीमच्या समोर एक आदर्श नेतृत्व म्हणून तुम्हाला ते काम करून दाखवायचं असतं। तेव्हाच तुमच्या हाताखालचे लोक तेवढ्याच मेहनतीने काम करतात। थर्ड वॉज दॅट यू नीड टू ट्रीट युअर सबॉर्डिनेट्स अँड युअर कलिग्स ॲज फ्रेंड्स। पुढची महत्त्वाची गोष्ट, आपले जे सबॉर्डिनेट्स आहेत, म्हणजे ज्या सहकाऱ्यांसोबत आपण काम करतो, ज्यांच्याकडनं आपल्याला काम करून घ्यायचं आहे, त्यांना मैत्रीपूर्ण वागवणं गरजेचं आहे। इन माय करिअर आय मेड फ्यू मिस्टेक्स बट लर्न्ड अ लॉट अबाउट मोटिवेशन, बीइंग अ गुड लिसनर, टार्गेट सेटिंग अँड द आर्ट ऑफ डिलिगेशन विच फॉर्म सच अन इम्पॉर्टंट पार्ट ऑफ टुडेज मॅनेजमेंट। काही चुका झाल्या माझ्या हातातून, ते म्हणतात, पण बऱ्याच गोष्टी शिकलो। त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बट लर्न्ड अ लॉट अबाउट मोटिवेशन। ही जी प्रेरणा असते जी आपल्यालाही मिळते आणि इतरांनाही प्रेरित करावं लागतं, याबद्दल बऱ्याच गोष्टी शिकलो। खूप चांगला लिसनर बनलो। हे लिसनर बनणं फार आवश्यक असतं। बऱ्याच जणांना बोलायचीच फार सवय असते, जे बोलणारे असतात त्यांना खरोखर परिपूर्ण ज्ञान प्राप्त होत नाही, त्यासाठी तुम्ही लिसनर असणं आवश्यक आहे। त्यानंतर टार्गेट कसं सेट करावं ते तुम्हाला समजलं पाहिजे। आर्ट ऑफ डेलिगेशन म्हणजे मोठमोठ्या लोकांसोबत ज्या मीटिंग्ज असतात त्या कशा हँडल करायची, ती कला असली पाहिजे, कारण आजच्या जगात ते फार महत्त्वाचं मॅनेजमेंटचं काम असतं। आफ्टर वर्किंग फॉर ऑल दीज सॉफ्टवेअर कंपनीज फॉर सो मेनी इयर्स आय वॉन्टेड टू रिटर्न टू माय फर्स्ट लव इज दॅट टू रीड अँड राईट ऑन व्हेरियस सब्जेक्ट्स कन्सर्निंग ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स। आता एवढ्या सर्व ठिकाणी काम केल्यानंतर मला परत माझ्या पहिल्या प्रेमाकडे जायचं होतं, ते म्हणजे रिडिंग आणि रायटिंग। मानवी लाईफ आणि त्याचं एक्झिस्टन्स या विषयावर मला वाचन करायचं होतं, लेखन करायचं होतं। देअरफॉर आय गेव अप टू ऑफर ऑफ अराउंड 3 crore rupees पर ॲनम टू बिकम अ रायटर। म्हणून मी लेखक बनण्यासाठी मला एक ऑफर मिळाली होती 3 crore rupees दरवर्षी मला 3 कोटी रुपये मिळणार होती। ती ऑफर मी नाकारली कारण मला रायटर बनायचं होतं। दिस इज हाऊ माय सेकंड इनिंग ॲज अ रायटर इन मराठी बिगॅन। आणि अशा प्रकारे मराठी लेखक बनण्याची माझी दुसरी इनिंग सुरू झाली। आफ्टर दिस आय हॅव रिटन अबाउट 34 books इन मराठी। जवळजवळ 34 पुस्तकं मी लिहिली त्यानंतर। मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स
विथ टेन्स ऑफ थाउजंड्स ऑफ कॉपीज सोल्ड फॉर इच. तर या 34 बुक्समध्ये बरेचसे पुस्तक हे बेस्ट सेलर्स आहेत, म्हणजे जास्त प्रमाणात विकली गेलेली. सगळेच पुस्तकं जवळजवळ 10,000 जास्त कॉपीज विकल्या गेल्या. हा वेवर इट इज नॉट द सेल ऑर द मनी दॅट इज इम्पॉर्टंट टू मी ॲज मच ॲज द फॅक्ट दॅट दीज बुक्स हॅव ब्रॉट अबाउट व्हेरी गुड चेंजेस इन द लाईव्ज ऑफ थाउजंड्स ऑफ रीडर्स. अर्थात किती पुस्तकं विकले गेले, किती पैसे आले हे जास्त महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आहे की या पुस्तकांमुळे हजारो लोकांचे आयुष्य बदलण्यास त्या ठिकाणी माझा सहभाग झाला. आफ्टर रिडिंग माय ऑटोबायोग्राफी मुसाफिर अँड अ बुक ऑन सायकोलॉजी मनात, हंड्रेड्स हॅव कम आउट ऑफ डिप्रेशन अँड मोर दॅन अ डझन हॅव गिवन अप थॉट्स ऑफ कमिटिंग सुसाईड अँड डिसायडेड टू स्टार्ट ऑल अफ्रेश. माझे जे पुस्तक आहे त्यातलं माझं आत्मचरित्र मुसाफिर, त्यानंतर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेलं पुस्तक आहे मनात, हे वाचून शेकडो लोक डिप्रेशनमधून बाहेर आले. जवळजवळ डझनभर लोकांनी आत्महत्या करायचा विचार सोडून दिला आणि त्यांनी नव्याने सुरुवात करायचं ठरवलं. देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे अंडरस्टूड द थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी ऑर बिग बँग आफ्टर रिडिंग माय बुक ऑन सायन्स किमयागार. माझं जे पुस्तक आहे सायन्सवर लिहिलेलं किमयागार, ते पुस्तक वाचून बऱ्याच जणांना थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी समजली किंवा बिग बँगची थेअरी समजली. तोपर्यंत समजत नव्हतं, म्हणजे थोडक्यात मी अत्यंत सोप्या भाषेत लिहू शकतो. माय बुक बोर्ड रूम ऑन मॅनेजमेंट हॅज क्रिएटेड ॲटलीस्ट 20 सक्सेसफुल ऑन्टरप्रेन्युअर्स. आता बोर्ड रूम नावाचं जे माझं पुस्तक आहे मॅनेजमेंटशी संबंधित, ते पुस्तक वाचून कमीत कमीत 20 उद्योजक तयार झालेले आहेत. देन देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे नाऊ कॅन अंडरस्टँड इकॉनॉमिक टाइम्स और NDTV प्रॉफिट आफ्टर रिडिंग माय बुक ऑन इकॉनॉमिक्स. अर्थात त्यांनी अजून एक अर्थशास्त्रावर पुस्तक लिहिले आहे. अर्थात जेव्हा आपण TV बघतो, NDTV प्रॉफिट अर्थशास्त्रावर असतं किंवा इकॉनॉमिक टाइम्स हा न्यूजपेपर वाचतो, तेव्हा आपल्याला काही कळत नाही. परंतु अर्थात नावाचं पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला इकॉनॉमिक टाइम्स वाचल्यावर त्याचा अर्थ कळतो, NDTV प्रॉफिट बघितल्यावर पण आपल्याला कळतं की हे काय आहे. मेनी हॅव टर्न टू मॅथेमॅटिक्स आफ्टर रिडिंग माय बुक ऑन मॅथेमॅटिक्स गणिती. गणिती नावाचं पुस्तक मी लिहिलं आहे गणितावर. ते पुस्तक वाचल्यानंतर बरेचसे जण मॅथेमॅटिक्सकडे वळले. द सेम इज ट्रू अबाउट माय बुक्स ऑन इंडियन म्युझिक. नाद वेद नावाचं पुस्तक इंडियन म्युझिकवर लिहिलं, ते वाचून बऱ्याचशा लोकांना म्युझिक कळायला लागलं. इंग्लिश लिटरेचर झपूर्झाची त्यांनी सिरीज लिहिली, छान पुस्तक आहे, पण बऱ्याच जणांना लिटरेचरची माहिती मिळाली या पुस्तकातून. पेंटिंग्ससाठी त्यांनी कॅनव्हास लिहिलं, वेस्टर्न फिल्मसाठी त्यांनी लाईमलाईट लिहिलं आणि वेस्टर्न म्युझिकसाठी त्यांनी सिम्फनी नावाचं पुस्तक लिहिलं. किंवा मग त्या व्यतिरिक्त बुक्स सच एज जीनियस सिरीज, रक्ता और विटॅमिन्स और अनर्थ, ही सगळी पुस्तकं पण आहेत त्यात. इट इज दीज रिॲक्शन्स ऑफ थाउजंड्स ऑफ रीडर्स अँड द फीलिंग दॅट आय एम टचिंग द हार्ट ऑफ थाउजंड्स इफ नॉट लॅक्स ऑफ माय रीडर्स दॅट कीप्स मी गोईंग ऑन. आता हजारो लोकांच्या रिॲक्शन्स आलेल्या आहेत आणि काय होतंय मग त्याच्यामुळे, द फीलिंग्स दॅट आय एम टचिंग द हार्ट्स ऑफ द थाउजंड्स. आता एवढ्या लोकांच्या रिॲक्शन आल्या म्हणजे मी त्यांच्या हार्ट्सपर्यंत पोहोचतोय. जरी मी लाखो लोकांपर्यंत नाही पोहोचलो, जरी हजारो लोकांपर्यंत पोहोचलो, तरी याच गोष्टी मला पुढे जाण्यास शक्ती देत असतात. वाय एम आय टेलिंग यू माय स्टोरी. मी माझी स्टोरी तुम्हाला सगळ्यांना का सांगतोय. वेन आय लुक बॅक देर आर नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज दॅट आय चेरिश अँड कीप लर्निंग अबाउट इव्हन टुडे. तर मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की हे सगळं का सांगतोय, तर जेव्हा मी मागे वळून बघतो देर आर नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज. खरं तर मी अनेक धडे शिकलो, अनेक मूल्य शिकलो माझ्या आयुष्यात, ज्याच्यामुळे मी शिकत राहिलो, आजसुद्धा शिकतोय. सम ऑफ दीज आर कोणत्या आहेत ते व्हॅल्यूज, कोणते ते प्रिन्सिपल्स, कोणते आहेत ते गुण जी मी स्वीकारले होते. थर्स्ट फॉर नॉलेज म्हणजे ज्ञानाची प्रचंड तहान मी बाळगली. क्युरिओसिटी, प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती मी वाढू दिली. ह्युमिलिटी, तरी नम्रपणा ठेवला.
ह्युमॅनिटी, मानवता कधी सोडली नाही, रॅशनॅलिटी म्हणजे मी बुद्धिप्रामाण्यवादी ठरलो, मी अंधश्रद्धेला थारा दिला नाही, हां म्हणजे नको त्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवला नाही, कीर्तन भजनं करत बसलो नाही, मंदिरात वेळ वाया घालवला नाही, तर बुद्धीलाच सर्व प्राधान्य दिलं आणि पुढे जात राहिलो. त्यासोबत इक्वॅलिटी, समानतेला महत्त्व दिलं, टीमवर्कला महत्त्व दिलं, क्वेस्ट फॉर एक्सलन्स म्हणजे परफेक्शन मिळवत गेलो, नेव्हर सेड आय, आणि कधीच मी कोणतीच गोष्ट अर्धवट सोडली नाही. नेव्हर सेड आय म्हणजे कोणतीच गोष्ट मध्ये सोडायची नाही, पूर्णत्वास न्यायची, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थिंकिंग बिग, तर नेहमी मी मोठाच विचार करत राहिलो. मित्रांनो, या ठिकाणी लेसन संपला. हा शेवटच्या लेसनचा शेवटचा पार्ट होता. आम्ही या ठिकाणी संपवतो आणि इंग्लिश ग्रामर, रायटिंग स्किल हा भाग चालूच राहणार आहे आपला. त्यासाठी तुम्ही सोबत राहा आणि ज्यांना कुणाला क्लासेस वगैरे जॉईन करायचे असतील, सुरुवातीला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मेसेजेस पाठवत राहा. नेहमी टचमध्ये राहूया. इंग्लिश हा विषय फास्ट आहे, संपणार नाही, त्याच्यामुळे आपलं भेटणं चालूच राहील. धन्यवाद.